जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्रदीप तारमले आज एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आहे. मित्रांनो, काळ या ठिकाणी महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या अंतर्गत आपण पाहाल तर राज्यभरात मोफत साडी वाटप करण्याची योजनाही राबवली जाणार आहे. पॉईंट टू पॉईंट या ठिकाणी इकडे समजून घेणार आहोत ॲग्रिकल्चर सेक्टर, तसेच असेच नवनवीन योजनांची माहिती पाहण्यासाठी चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहाल तर राज्यभरात संपूर्ण आपण पाहाल जे दारिद्र्य रेषेखालील कुटुंब येतात त्या कुटुंबातील महिलांना याचा थेट लाभ होणार आहे. राज्यात मोफत साडी वाटप ही संपूर्ण योजना राबवली जाणार आहे. कालच या ठिकाणी निर्णय झालेला आहे. एन आपण पाहाल तर भाऊबीजेचे औचित्य साधून हा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आपल्याला दिसून येते. राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला दरवर्षी या योजनेचा लाभ इकडे प्राप्त होणार आहे. कॅप्टिव मार्केट या अंतर्गत आपण पाहाल तर प्रति कुटुंब एक साडीचे मोफत वाटप या ठिकाणी इकडे केले जाणार आहे. योजनेचे स्वरूप आपल्याला या ठिकाणी इकडे पाहायला मिळते. इकडे आपण पाहाल 2023 ते 2028 या 5 वर्षांसाठी ही संपूर्ण योजना राबवली जाणार आहे. लाभार्थी आपण पाहू शकता राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक असलेल्या कुटुंबांना, म्हणजे ज्यांचे पिवळे रेशन कार्ड आहे त्या कुटुंबांना याचा लाभ या ठिकाणी घेता येणार आहे. आणि तशी शिधापत्रिका धारकांची संख्या आपण 31 डिसेंबर 2022 पाहाल तर 24,58,747 या ठिकाणी एवढी आपल्याला पाहायला मिळत आहे. ठीक आहे, तर वितरण व्यवस्था आपण पाहाल तर रास्तभाव दुकानांमधून ही संपूर्ण साडी वितरण केले जाणार आहे. आणि वितरणाचा कालावधी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे की शासनाने जे निश्चित केलेले सण असेल त्या सणाच्या दिवशी ही संपूर्ण वाटप प्रक्रिया ही पूर्ण केली जाणार आहे. तर अशा प्रकारे पॉईंट टू पॉईंट या ठिकाणी या योजनेसंबंधित बेसिक कन्सेप्ट इकडे क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये असेच एका नवीन योजनेची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.